So welcome students, today we'll revise our first unit, that is stresses and strains. First we'll revise the theoretical concepts. We have seen the types of materials, that is elastic, plastic and rigid. What is elastic? Which regains original shape and size. What is plastic? Which does not regain its original shape and size after removing external load. And rigid, the material which does not deform. And coming to our strength of material or mechanics of structures, we need to understand what is strength. In short, what is strength? Strength means capacity of resistance. So let us start our stresses and strains. What is stress? It is internal resistance per unit cross-sectional area. Shortcut madhe kay sangaycha? Internal resistance against deformation means stress. What is stress? It is internal resistance against deformation. Now how to calculate stress? Stress is given by, that is denoted by sigma, which is equal to R by A. It is, whenever someone calls you or asks you what is stress, you must say it is resistance upon area. And as we know, resistance is equal to applied force P, therefore it is P by A. So sigma equal to R by A, which is equal to P by A. What is P? P is your applied force, which is equal to your resistance and cross-section area. And unit of stress is Newton per meter square, that is Pascal. Coming to strain, it's very easy. It is change in dimension to the original dimension. What is strain? It is the ratio of change in dimension to the original dimension. If you are dealing with length, it is change in length to the original length. If you deal with diameter, change in diameter to the original diameter. In similar fashion, what is strain? It is change in dimension to the original dimension. It has no unit. Okay, denoted by epsilon or small e. Then types of stress and strains. Basically, we have two types, normal stress and tangential stress. What is normal stress? The stresses which are normal to the cross-section of the member. Those are normal stresses. And the stresses which are tangential or parallel to the cross section are called as tangential stresses. Now the normal stress madhe kon kon hai? We have tensile stress, compressive stress, longitudinal stress and hoop stress. Ata tangential madhe kon hai? We have only single stress, that is shear stress. So this is the difference or schematic diagram for difference between normal stress and shear stress. You can observe in normal stress, forces are acting perpendicular to the cross section, which is highlighted in light green color. And in tangential stress or shear stress, forces are acting along the cross section, which is also the cross section adverse. In similar direction, forces are acting. So tensile stress and strain. So what is tensile strain? What is stress? Load upon area or force upon area. But tensile stress means kutla force asel, it is tensile force. Tensile force upon unit area is called as tensile strain. It is positive stress. The compressive force is not opposite to tensile. Compressive force upon cross-sectional area or unit area, it is compressive stress. It is negative. The longitudinal coupling, if the stresses are acting in longitudinal direction means direction of length. When the stresses acts in longitudinal direction, those stresses are called as longitudinal stresses. And jeva te tumche circumference la astil, the circumferential stresses are called as hoop stresses or circumferential stresses. Manje nemka ka lakshat thevayche, when it is acting in L direction or in along the length, those are longitudinal stresses. And jeva te circumference la asel, those are called as hoop stresses or circumferential stresses. And shear stress is denoted by tau. This is your summary. Tensile stresses, force is acting away from the body. Compressive stresses, force is acting towards the body. And shear stress madhe ka hota hai? Forces are shearing the member. Shear madhe ka cut or crack. Hooke's law. What is Hooke's law? Within elastic limit, stress is directly proportional to strain. Then Poisson's ratio. What is Poisson's ratio? It is the ratio of lateral strain to the linear strain.
लिनियर म्हणजे कुठलं, जी डिरेक्शन तुम्ही कन्सिडर करणार आहात ती डिरेक्शन म्हणजे लिनियर स्ट्रेट, आणि त्याला जे दुसऱ्या दोन डिरेक्शन असतील इफ यू आर कन्सिडरिंग लेंथ एज लिनियर डिरेक्शन देन विड्थ अँड डेप्थ आर युअर लॅटरल डिरेक्शन. सो व्हॉट इज द पॉइसन्स रेशो? इट इज द रेशो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू द लिनियर स्ट्रेन डिनोटेड बाय म्यू. इट्स व्हेरी सिंपल. देन व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन, व्हॉट इज स्ट्रेन? चेंज इन डायमेन्शन टू द ओरिजिनल डायमेन्शन. तिथे फक्त व्हॉल्यूम लावायचं आपल्याला. व्हॉट इज व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन? इट इज द रेशो ऑफ चेंज इन व्हॉल्यूम टू द ओरिजिनल व्हॉल्यूम. करेक्ट. EV or epsilon V, change in volume to the original volume, means your volumetric strain. Now stress strain curve. याच्याकडे थोडं जास्त लक्ष दे. हे एक्झाम मध्ये येतं बऱ्याचदा. वॉट वी हॅव, दिस इज युअर स्टँडर्ड स्ट्रेस स्ट्रेन कर्व और आयडियलाइज स्ट्रेस स्ट्रेन कर्व फॉर माइल्ड स्टील. शेप कसं आहे बघा. ऑन वाय ऍक्सिस वी हॅव स्ट्रेस, एक्स ऍक्सिस वी हॅव स्ट्रेन. बरेचदा आपण हे उलट लिहितो. Y axis we have stress and X axis we have strain. मग कर्व कसे बघा. इट इज अप टू इलास्टिक लिमिट और यील्ड पॉइंट. मग तिथे ती कमी झाली अँड देन अगेन इट इज इन्क्रीजिंग अप टू अल्टिमेट पॉइंट अँड देन इट ब्रेक्स ऍट ब्रेकिंग पॉइंट. त्याच्याशी नेमकं तुम्हाला काय, जे एक्झाम मध्ये स्ट्रेस स्ट्रेन कर्व विचारले, फर्स्ट यू नीड टू ड्रॉ द स्ट्रेस स्ट्रेन कर्व अलॉंग विथ दिस पॉइंट्स आणि मग ते पॉइंट एक्सप्लेन करायचे. दोज आर कॉल्ड एज प्रॉपर्टीज ऑफ स्ट्रेस स्ट्रेन कर्व. व्हॉट इज लिमिट ऑफ प्रपोर्शनॅलिटी? द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस अप टू विच स्ट्रेस इज प्रपोर्शनल टू स्ट्रेन, दॅट इज लिमिट ऑफ प्रपोर्शनॅलिटी. देन इलास्टिक लिमिट, द व्हॅल्यू ऑफ स्ट्रेस अप टू विच मटेरियल बिहेव इलास्टिकली, ती इलास्टिक लिमिट झाली. यील्ड पॉइंट, द पॉइंट बियॉन्ड विच द मटेरियल गोज इन टू प्लास्टिक स्टेट. तुम्हाला जे जे लागत असेल त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवायचे मध्ये लगेच पीपीटी चालू असताना. सो व्हॉट इज यील्ड पॉइंट? द पॉइंट बियॉन्ड विच द मटेरियल गोज इन टू प्लास्टिक स्टेज. अप टू यील्ड पॉइंट मटेरियल इज इलास्टिक बट बियॉन्ड यील्ड पॉइंट इट गोज इन टू प्लास्टिक स्टेज. नाउ व्हॉट इज अल्टिमेट पॉइंट? अल्टिमेट मीन्स मॅक्सिमम. सो फ्रॉम द टायटल यू कॅन सजेस्ट इट इज द मॅक्सिमम ऑर्डिनेट ऑफ स्ट्रेस स्ट्रेन कर्व. अँड ब्रेकिंग पॉइंट, इट इज द पॉइंट ऍट विच द मटेरियल ब्रेक्स. It's very easy. Along with that, we have some terms, that is yield stress. Atha stress means what is load upon area. So what is yield stress? The ratio of yield load upon cross-section area. What is ultimate stress? Ultimate means maximum. So ratio of maximum load upon cross-section area. Then working stress, the ratio of actual load. Working load means actual load. The ratio of actual load upon cross-sectional area. And what is factor of safety? It is the ratio of ultimate stress and working stress. Ultimate capacity काहीतरी असेल आणि actual वाली काहीतरी असेल. So the ratio of ultimate and working stress is your factor of safety. Then we had studied types of modulus. किती modulus आहे आपल्याकडे? 3. Young's modulus, shear modulus and bulk modulus. What is Young's modulus? Denoted by capital E, means modulus of elasticity. In case of axial loading, the ratio of stress to strain is constant. That ratio is called as Young's modulus. When in case of axial loading, ratio of stress to strain is called as Young's modulus, denoted by capital E. Now in case of shear loading, फक्त axial loading ला मी काय केलं, जेव्हा मी shear टाकले, in case of shear loading, ratio of shear stress to shear strain is called as shear modulus, denoted by capital G. आता bulk म्हणजे काय? Bulk म्हणजे volume. So the ratio of stress upon volumetric strain, upon we have studied volumetric strain, so the ratio of stress to volumetric strain is called as bulk modulus. So we have Young's modulus, shear modulus and bulk modulus. Now what is your universal formula? Jeva kuda tumhala ekada question yel in unit number 1, ha formula tumhala palle laun bagayche. What is your universal formula? That is delta L equal to PL upon E. What is delta L? It is change in length or change in dimension. What is P? It is force. L, length. A, cross section area. And E, your Young's modulus. पहिले सगळे प्रॉब्लेम या फॉर्म्युलामध्ये टाकून बघायचे. आन्सर नाही गेलंच तुमचं. 80% प्रॉब्लेम तुमचे काय फॉर्म्युलाने सॉल्व होतात. होत नसेल तरच मग तुम्हाला थोडंसं कॉम्प्लिकेशन वाढवायचं. इन मोस्ट ऑफ द केसेस यू विल गेट युअर आन्सर बाय युझिंग दिस सिंगल फॉर्म्युला. देअरफॉर वी कॉल इट एज युनिव्हर्सल फॉर्म्युला. दॅट इज change in dimension or change in length, delta L equal to PL upon A. आता unit conversion.
वन पास्कल इक्वल टू वन न्यूटन पर मीटर स्क्वेअर, पास्कल झालंय म्हणजे वन न्यूटन पर मीटर स्क्वेअर, के मीन्स 1000, 10^3 त्याला लावून टाकायचं, 10^3 न्यूटन पर एम मीटर स्क्वेअर, एमपीए, एम स्टँड फॉर मेगा, मेगा म्हणजे 1000000, सो 10^6, 10^6 पास्कल विच इज इक्वल टू 1 न्यूटन पर एम एम स्क्वेअर, हे बऱ्याचदा विचारलं ओरल मध्ये की एमसीक्यू मध्ये, 1 मेगा पास्कल एमपी इक्वल टू 1 न्यूटन पर एम एम स्क्वेअर, हे लक्षात ठेवायचं नाही. अँड लाईट तुमचं लास्ट 1 GPa, जी स्टँड फॉर गिगा, 10^9 मीन्स गिगा, सो 10^9 पास्कल मीन्स 10^3 न्यूटन पर एम एम स्क्वेअर, न्यूटन पर एम एम स्क्वेअर मीन्स मेगा पास्कल, मेगा आणि गिगा मध्ये फक्त 10^3 चा डिफरन्स आहे. देन रिलेशनशिप बिटवीन इलास्टिक कॉन्स्टंट, दुसऱ्या प्रकारचे प्रॉब्लेम असतात ज्यात तुम्हाला हे कॉन्स्टंट ची रिलेशनशिप लागतात. नाउ विच कॉन्स्टंट्स वी हॅव, वी हॅव 4 इलास्टिक कॉन्स्टंट, मॉड्युलस आपले 3 आहे बट इलास्टिक कॉन्स्टंट आर 4, अलॉंग विथ दोज 3 मॉड्युलसेस वी हॅव पॉइसन रेशो ऍज युअर 4th इलास्टिक कॉन्स्टंट, यंग्स मॉड्युलस, शेअर मॉड्युलस, बल्क मॉड्युलस अँड पॉइसन रेशो म्यू. आता रिलेशनशिप कुठले, सो दीज आर द 3 रिलेशनशिप, ई इक्वल टू 3k into 1 minus 2 mu, E equal to 2g 1 plus mu, हे पार्टस करून ठेवायचे, and E equal to 9kg upon 3k plus g. So these 3 relationships we are having. कधी कधी काय होतं एक्स्ट्रा प्रॉब्लेम असे विचारतात जे या फॉर्म्युलावरती बेस्ड असतात, अलॉंग विथ दॅट युनिव्हर्सल फॉर्म्युला. देन जनरलाइज हुक्स लॉ, जो साधा हुक्स लॉ होता इट वॉज फॉर 2d स्ट्रक्चर, नाउ जनरलाइज हुक्स लॉ इज फॉर 3D एलिमेंट और 3D स्ट्रक्चर और 3D बॉडी, बट डिफरन्स काय काय डिफरन्स नाही, स्ट्रेस अपॉन स्ट्रेन इक्वल टू युअर कॉन्स्टंट, हेच आहे फक्त 3D फॉर्मॅट मध्ये आहे. सो वी हॅव EX मीन स्ट्रेन इन एक्स डिरेक्शन इक्वल टू 1/E सिग्मा एक्स मायनस न्यू टाइम सिग्मा वाय प्लस सिग्मा झेड. जेव्हा तुम्हाला EX लिहायचं आहे, सिग्मा एक्स प्लस लिहायचं, सिग्मा वाय सिग्मा झेड मायनस मध्ये लिहायचं, ठीक आहे, इन टू म्यू. When you need EY, that is strain in y direction, sigma y plus base hai, x and z tumhala minus karayche. And similarly in z direction, whenever you calculate strain in z direction, 1/E in bracket sigma z, because EZ we are considering, so sigma z is plus minus mu times sigma x and sigma y. So these 3 expressions are called as generalized Hooke's law. जेव्हा 3D element दिले असेल तेव्हा मग तुम्हाला या फॉर्म्युलाचा यूज करायचा आहे. In all the cases, you will get 2D cases to solve. Last tumcha topic is stress strain unit mhanle temperature stresses and strain. Ata what is temperature effect of temperature? Whenever there is rise or fall in the temperature, there will be expansion or contraction in the member. Ne apan samjhu shakto saglyanas mahit. Ata stress keva tayar hoil? So we have, there is a fall in or rise in the temperature, due to that whatever the natural deformation will take place, that is to be calculated by using alpha TL, free expansion, it may be contraction or expansion. So the natural deformation due to rise in temperature or fall in temperature, it is to be calculated by using alpha TL. Alpha means your temperature coefficient, T is your temperature difference and L is your length of member. आता temperature stress केव्हा तयार होईल त्यासाठी ही फिगर बघा. Whenever there is rise or fall in the temperature, stress केव्हा तयार होतो, जेव्हा deformation कोणीतरी resist करणार, ठीक आहे. So we consider case number 1, simply supported beam. तुम्ही temperature वाढवलं, it is free to elongate or contract based on the temperature, ठीक आहे, कारण की सपोर्ट आपले सिंपल सपोर्ट आहे. सो if it elongates or contracts, temperature stresses will not develop. Saadhe stresses tayar hotil, but temperature stresses tayar honar nahi, karan ki to elongate honar. Third wala, cantilever beam, it is fixed on. Whenever there is rise or fall in the temperature, a fixed beam madhe kay honar hai, there is resistance from left hand side as well as from right hand side. Jeva resistance asel tevha temperature stress tayar hoil. So there will not be temperature stresses in simply supported beam, not in cantilever beam, but will be in fixed beam. Okay. So it is given by, so temperature stress is given by alpha TE. Free expansion question dilo to alpha TL.
and temperature stress is given by alpha TE, that is sigma T. And there is one twist. काहीतरी अमाउंट दिलेला असेल तेवढंच फक्त आपण डेल्टा अलाउड करू शकतो, अदरवाइज इट इज ऑब्स्ट्रक्टेड. त्या केस मध्ये काय करायचंय, सो इन दॅट केस जेवढं तुम्हाला परमिट केलं असेल तेवढंच फक्त तिथनं मायनस करायचं. प्री एक्सपान्शन अल्फा टी एल मायनस डेल्टा डिवाइड बाय एल इंटू ई, जो तुमचा स्ट्रेसचा फॉर्म्युला आहे तो इट रिमेन सेम, ओनली यू नीड टू सबस्ट्रॅक्ट व्हॉट एव्हर डेल्टा इज अलाउड. तेवढंच फक्त चेंज आहे टेम्परेचरच्या याच्यामध्ये. So let us see some examples, some important examples. So rectangular steel bar of size 50 by 50, 1 meter long, carries a pull of 100 kN. Kai vicharle stress, strain and elongation. Stress is given by P by A. Correct. Stress is given by P by A. Strain is given by change in length upon original length. आणि इलॉंगेशन डेल्टा एल युनिवर्सल फॉर्म्युला आपल्याकडे आहे. मग काय करायचंय, सिग्मा इक्वल टू पी बाय यू विल गेट स्ट्रेस स्ट्रेन. चेंज इन डायमेन्शन आपल्याला दिलेलं नाही, बट वी हॅव द रिलेशन ऑफ स्ट्रेस स्ट्रेन अँड ई, ई इज गिवन टू अस. सिग्मा आपण आत्ताच काढलाय, सो बेस्ड ऑन दॅट यू विल कॅल्क्युलेट द स्ट्रेन. अँड व्हॉट इज इलॉंगेशन, इट इज पी एल अपॉन ई. सगळ्या वेळेला आपल्याकडे चेक करायचे आहे का नाही. You will get your elongation delta L by using universal formula. It's very simple example. इथे थोडासा ट्विस्ट होतो which we have seen already. बघा, what is the question? Determine the value of safe axial force, pull means force, for the rectangular bar. ठीक आहे, thickness of bar is given and tensile stress not to be exceeded 120 MPa. आता आपल्याला काय करायचंय बघा, find axial लोड विच इज सेफ. ते होईल कस, सो वी नो दॅट स्ट्रेस इज बेस्ड ऑन ऑर प्रोपोर्शनल टू लोड. जो जास्त लोड घेणार तिथे तुमचा स्ट्रेस जास्त असणार. पण स्ट्रेस कधी जास्त होईल, जेव्हा एरिया तुमचा कमी आहे. करेक्ट, लोड जास्त पाहिजे पण एरिया कमी पाहिजे, तेव्हा तुमचा स्ट्रेस जास्त होईल. त्यांनी काय सांगितलं की मॅक्सिमम तुमचा स्ट्रेस 120 MPa आहे. करेक्ट, आपलं टार्गेट काय होतं, वी नीड टू फाइंड द एरिया इन फर्स्ट ग्रीन पार्ट एज वेल एज इन येलो पार्ट. मग आपण तो एरिया काढला, एरिया 1-1 अँड एरिया 2-2. व्हॉट वी हॅव गॉट, की एरिया 1-1 जो आहे इट इज 600, जिथनं आपला होल पास झालेला आहे. अँड सेकंड एरिया इज 1200. मग एरिया कुठला कमी आहे, फर्स्ट सेगमेंट ऑर फर्स्ट सेक्शन, म्हणजेच तिथला स्ट्रेस जास्त असणार. मग तो एरिया आपण इक्वेट केला अँड वी हॅव गॉट सेफ लोड इक्वल टू 72 kN. सिमिलरली वी हॅव अनदर एक्झाम्पल. विचारलेलं काय बघा, इलास्टिक लिमिट स्ट्रेस, यंग्स मॉड्युलस, परसेंटेज इलॉंगेशन अँड परसेंटेज रिडक्शन इन एरिया. इलास्टिक लिमिट स्ट्रेस, ठीक आहे, देन यंग्स मॉड्युलस. फर्स्ट राईट डाऊन ऑल द डेटा. आता करायचं काय बघा, इलास्टिक लिमिट स्ट्रेस म्हणजे काय, सिग्मा इक्वल टू पी बाय ए. ठीक आहे, फक्त नाव काय त्यांनी दिले, इलास्टिकचा लोड घेतला म्हणजे तुमचा इलास्टिकचा स्ट्रेस तयार होईल. सो व्हॉट दे हॅव गिवन, लोड ऑर ऍट इलास्टिक लिमिट इज 160 kN. एरिया आपल्याकडे आहेच, इट इज 5/4 × d² 490.87 mm². वी हॅव व्हॉट स्ट्रेस. यंग्स म्हटलं कसा काढायचा, पी एल अपॉन ए आपल्याकडे माहिती आहे, त्यात फक्त व्हॅल्यू इंटरचेंज केला यू विल गेट ई. बाय युझिंग दोज दॅट फॉर्म्युला वी हॅव कॅल्क्युलेटेड द ई. व्हॉट इज परसेंटेज इलॉंगेशन, फॉर दॅट वी नीड अनदर फॉर्म्युला. टोटल इलॉंगेशन अपॉन ओरिजिनल इलॉंगेशन इन 200. टोटल इलॉंगेशन वॉज 55, ओरिजिनल इलॉंगेशन और ओरिजिनल साईज 200, इन 200 वी हॅव गॉट 27.5. अँड अपोजिट टू दॅट वी हॅव परसेंटेज रिडक्शन. जेवढा तुमचा एरिया होता प्रिव्हियसली इट वॉज 25 डायमीटर, देन इट इज 18.5 डायमीटर. इन 200 यू गॉट परसेंटेज रिडक्शन इन एरिया. ठीक आहे, आता हे बघा, हे थोडस वेगळं आहे. फाइंड द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इंड्यूस इन द शाफ्ट अँड शिअर स्ट्रेस इंड्यूस इन द कॉलर. 1000 kN लोड इज ऍक्टिंग इन डाउनवर्ड डिरेक्शन. क्रॉस सेक्शन तुमचं कुठं हॉरिझॉन्टल आहे, ठीक आहे, अँड कॉलर तुमची लावलेली आहे 30 mm थिकनेसची. सो फर्स्ट
डेटा तुम्हें लिखा है, टारगेट इज कॉम्प्रेसिव स्ट्रेस एंड शियर स्ट्रेस. कॉम्प्रेसिव स्ट्रेस म्हणजे कुठला, परपेंडिकुलर वाला. सो पी बाय ए वी हैव गॉट 31.83. आता शियर स्ट्रेस ला कसं करायचं, शियर स्ट्रेस मीन जिथन तुमचा पार्ट किंवा मेंबर कट होणार आहे, दॅट इज युअर शियर एरिया. आता शियर एरिया कसा काढायचा, बार आपला कुठन कट झालाय बघा, कॉलर जी आहे इट इज सराउंडिंग द सिलेंडर, म्हणजे आपल्याला पेरिमीटरचा एरिया काढायचा. मग आपण काय केलंय, पेरिमीटर 2πr इंटू इट्स थिकनेस और πd इंटू थिकनेस, तो आपल्याला जो एरिया मिळेल दॅट इज युअर शियर एरिया. आपल्याला काय पाहिजे, फक्त लोड अपॉन एरिया, फोर्स वी हॅव अपॉन युअर शियर एरिया, आपल्याला मिळालंय शियर स्ट्रेस. डन. आता हे बघा, स्क्वेअर आरसीसी कॉलम 300x300 रेनफोर्स विथ 4 bars ऑफ 20 mm डायमीटर. विचारला काय, डिटरमाइन द लोड कॅरिंग कॅपॅसिटी ऑफ द कॉलम. करेक्ट, लोड कॅरिंग कॅपॅसिटी. बाकीचं सगळं दिलेलं आहे, आपला स्ट्रेस दिलाय, मॉड्युलर रेशो वगैरे वगैरे. सो व्हॉट वी हॅव, सिग्मा सी मीन्स स्ट्रेस इन कॉन्क्रीट, सिग्मा एस स्ट्रेस इन स्टील, ई एस इज गिवन, मॉड्युलर रेशो मीन्स ई एस बाय ई सी, रेशो ऑफ मॉड्युलसेस, नेहमी ई एस वरती घ्यायचा इन केस ऑफ मॉड्युलर रेशो. सो ई एस बाय ई सी इज 13. अँड देन एरिया ऑफ स्टील, एरिया ऑफ कॉन्क्रीट, स्टीलचा एरिया दिलेला आहे, कॉन्क्रीटच्या कॉलमची साईज आहे. सो बेस्ड ऑन दॅट वी हॅव कॅल्क्युलेटेड ई एस अँड ए सी, टार्गेट इज पी. आता कन्सेप्ट आपला काय बघा, टोटल लोड पी हे आपल्याला काढायचं, बट दॅट टोटल लोड इज इक्वल टू लोड कॅरीड बाय स्टील अँड कॉन्क्रीट. करेक्ट. आणि पी कुठून निघणार, स्ट्रेसच्या फॉर्म्युल्यावर निघणार. स्ट्रेस कुठून निघणार, स्ट्रेनच्या फॉर्म्युल्यावर निघणार. सो बेस्ड ऑन दॅट फर्स्ट वी हॅव कॅल्क्युलेटेड द स्ट्रेस अँड बेस्ड ऑन युअर मॉड्युलर रेशो ऑर रिलेशनशिप बिटवीन मॉड्युलर रेशो, तो आपण स्ट्रेस काढलाय. सो सिग्मा एस दॅट इज स्ट्रेस इन स्टील इज इक्वल टू 13 times स्ट्रेस इन कॉन्क्रीट. मग स्ट्रेस इन कॉन्क्रीट इज गिवन 7 MPa हे आपल्याला दिलेलं होतं. सो बेस्ड ऑन दॅट इंटू 13 वी हॅव गॉट स्ट्रेस इन स्टील. ठीक आहे. आता लोड आपल्याला काढायचंय पी एस अँड पी सी. सो पी एस आपल्याला माहित आहे स्ट्रेस टेन्सचा फॉर्म्युला, स्ट्रेस इक्वल टू सिग्मा इक्वल टू पी वाय. आपल्याला पी काढायचं, सो सिग्मा इंटू एरिया. स्टीलचा सिग्मा माहिती आहे, स्टीलचा एरिया काढलाय. कॉन्क्रीटचा सिग्मा काढलाय, कॉन्क्रीटचा एरिया काढलाय. अँड सिम्पली वी गेट पी इक्वल टू 735.55 kN. थोडासा ट्विस्ट कुठे आहे, फक्त मॉड्युलर रेशोमध्ये ट्विस्ट होता, तो एकदा तुम्हाला समजला इट्स व्हेरी इझी. देन सिमिलर टू दॅट वी हॅव कॅल्क्युलेट द व्हॅल्यूज ऑफ 4 elastic constants. 4 elastic constants कुठले, 3 modulus आणि एक आपला म्यू. डेटा इज प्रोवाइडेड टू अस, ई जी के अँड म्यू इज युअर टार्गेट. आता आपल्याला फॉर्म्युलेज पाहिजे सरळ सरळ. पहिला आपला युनिव्हर्सल फॉर्म्युला लावून बघायचा, वी हॅव डेल्टा एल इक्वल टू पी एल अपॉन ई, त्यातनं आपल्याला ई मिळाला. करेक्ट, इट्स व्हेरी सिम्पल. वन्स यू गेट द व्हॅल्यू ऑफ ई, आता बघायचं पॉइसन रेशो म्यू. पॉइसन रेशो कसा निघणार, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. लॅटरल म्हणजे काय, त्याचं डायमीटर असेल ते क्रॉस सेक्शन असेल, आणि लिनियर म्हणजे तुमची लेंथ. स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन डायमेन्शन टू ओरिजिनल डायमेन्शन. सो लॅटरल स्ट्रेनला आपण काय घेतलंय, चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. अँड लिनियर स्ट्रेनला आपण काय घेतलंय, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. फ्रॉम दॅट वी हॅव गॉट म्यू इक्वल टू 0.28. युनिव्हर्सल फॉर्म्युल्यावरून आपण ई काढलाय, म्यू काढलाय आपण म्यूच्या फॉर्म्युल्यावरून, दोन राहिले. त्यासाठी आपल्याला आता रिलेशनशिप लागणार आहे. सो फर्स्ट रिलेशनशिप ई इक्वल टू 2g × 1+μ. रिलेशनशिप मध्ये आन्सर टाकले यू गॉट कॅपिटल जी. अँड अनदर रिलेशनशिप वी ऑलरेडी हॅव एस ई इक्वल टू 3k × 1−2μ. वन्स यू नो द रिलेशनशिप इट्स व्हेरी इझी टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू. ठीक आहे. सिमिलर टू वी हॅव अनदर एक्झाम्पल. यात त्यांनी काय विचारलंय, द ऍक्शियल टेन्साइल स्ट्रेस. ठीक आहे, वी विल स्किप दिस, मोठा प्रॉब्लेम आहे थोडासा. आता जे महत्वाचं आहे तो तुम्हाला सांगतो बघा, दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. कारण की ह्या टाईपचे प्रॉब्लेम एक्झाम मध्ये येतातच, एक क्वेश्चन असतो 7 marks किंवा 8 marks. काय करायचं बघा, अ कंपाऊंड बार इज गिवन, फाइंड द टोटल डिफॉर्मेशन ऑफ द बार अँड स्ट्रेसेस इन इच पार्ट. आपल्याकडे 3 parts आहे.
डेटा दिलेला आहे, फोर्सेस आर गिवन, हे फक्त व्यवस्थित लक्ष ठेवा, कारण की हा प्रॉब्लेम अशा प्रकारच्या एक्झाम मध्ये येतोच आणि इट्स व्हेरी इजी एक्झाम्पल. बघा काय दिलेलं आहे, फर्स्ट ऑब्झर्व द ग्रीन फिगर. आपल्याला काय करायचंय, कुठनं तरी ट्रॅव्हल करायचं, लेफ्ट टू राईट और राईट टू लेफ्ट. फर्स्ट विल ट्रॅव्हल फ्रॉम लेफ्ट टू राईट. पी इज 50 किलो न्यूटन ऍक्टिंग टू द लेफ्ट. ठीक आहे, इक्विलिब्रियम वर्ड लक्षात ठेवायचं. टू बॅलन्स दिस 50 किलो न्यूटन लेफ्ट, दिस राईट पार्ट विल ऑफर 50 किलो न्यूटन टू द राईट. ठीक आहे, हे बरोबर आहे. टू बॅलन्स दिस फर्स्ट ब्लॉक और फर्स्ट सेगमेंट ए बी, 50 लोड लागलाय लेफ्टला, टू बॅलन्स दॅट देर विल बी 50 किलो न्यूटन टू द राईट. करेक्ट, म्हणजेच काय, पार्ट ए बी इज इन और इट इज सब्जेक्टेड टू टेन्साइल लोड ऑफ 50 किलो न्यूटन. म्हणजे जेव्हा तुम्हाला इथले स्ट्रेस काढायचे, 50 लोड घ्यायचा टेन्शन मधला. ठीक आहे, कमिंग टू सेकंड पार्ट. आता हा 50 इथे रिअल मध्ये होता का, नाही. आता जो नव्हता त्याला बॅलन्स करण्यासाठी इकडे तो 50 असेल, हा राईटला चाललाय, इकडे तो लेफ्टला असेल 50. करेक्ट, बट ऍट पॉइंट बी 10 चाललाय राईटला, 10 इज ऍक्टिंग टू द राईट. इथे कोण होतं, 50 टू द लेफ्ट अँड वी हॅव 10 टू द राईट. मग राहिलं कोण, नेट इफेक्ट इज 40 टू द लेफ्ट. परत बघा, 50 वॉज ऍक्टिंग टू द लेफ्ट, त्याला बॅलन्स करण्यासाठी 50 टू द राईट हा इकडे ऍक्ट झालाय. ठीक आहे, आता हा रिअल मध्ये नव्हता, याला बॅलन्स करण्यासाठी या सेम सेक्शनला तुम्ही 50 टू द लेफ्ट दाखवणार, म्हणजे हा इफेक्ट तुमचा झिरो झाला. बट 10 टू द राईट इज ऍक्टिंग ऍट पॉइंट बी, मग 10 टू द राईट आणि 50 टू द लेफ्ट, नेट इफेक्ट इज 40 टू द लेफ्ट, म्हणजे नेट फोर्स ऑफ 40 किलो न्यूटन ऍक्टिंग टू द लेफ्ट ऍट पॉइंट बी. अगेन इक्विलिब्रियम, टू बॅलन्स दिस 40, इकडे 40 असणार राईटला. करेक्ट, मीन्स द सेकंड ब्लॉक इज हॅव्हिंग टेन्साइल लोड ऑफ 40 किलो न्यूटन. ठीक आहे, आता इथे 40 रिअल मध्ये होते का, नाही. तो इक्विलिब्रियमचा पार्ट आला. सो टू बॅलन्स दिस 40, या सेम सेक्शनला 40 लेफ्टला असेल, टू नलिफाय द इफेक्ट, म्हणजे 40 लेफ्टला तुमचं पहिलं झालं. आता चेक कर, इथे कोण आहे, वी हॅव 20 टू द लेफ्ट. सो 40 लेफ्ट अँड 20 लेफ्ट, टोटल किती झाली, 60 लेफ्ट, नेट इफेक्ट इज 60 लेफ्ट. आता 60 लेफ्टला बॅलन्स करण्यासाठी इकडे 60 राईट पाहिजे, तोच आपला इकडे आहे. करेक्ट, हे तुमची टोटल मॅथ झाली, म्हणजे समजायचं की तुमचं कॅल्क्युलेशन बरोबर आहे. आणि एकदा हे तुमचं बरोबर आलं, रेस्ट इज व्हेरी सिम्पल. सो व्हॉट वी हॅव स्टडीड और व्हॉट वी हॅव ऑब्झर्व, फर्स्ट ऑब्जेक्ट विथ 50 किलो न्यूटन टेन्शन, सेकंड पार्ट 40 किलो न्यूटन टेन्शन, थर्ड पार्ट 60 किलो न्यूटन टेन्शन. हा बेसिक डेटा तुम्हाला मिळाला, रेस्ट इज व्हेरी इझी. सिम्पली व्हॉट यू नीड टू डू, फक्त प्रत्येक पार्टचा फोर्स लिहायचा आणि त्याची लेंथ लिहायची. ए एरिया सध्या या केसला सेम आहे, वेगळा असेल तर वेगळा आपण घेणार, प्रत्येक पार्ट वाईज. अँड ई इज सेम, फक्त आपल्याला काय टाकायचं आहे, आवर टार्गेट इज टोटल डिफॉर्मेशन. डिफॉर्मेशन इज डेल्टा एल, युनिव्हर्सल फॉर्म्युला आपल्याकडे आहे. सो पी एल अपॉन ई फॉर फर्स्ट पार्ट, सेकंड पार्ट, थर्ड पार्ट, सिम्पली पुट द व्हॅल्यू इज यू विल गेट आन्सर. इफ इट इज प्लस मीन्स there is increase in length, if your answer is minus means there is decrement in length. Clear? And त्यावरूनच तो जो तुमचा फोर्स निघाला, फर्स्ट पार्ट, सेकंड पार्ट, थर्ड पार्ट, त्या प्रत्येक पार्ट साठी तुम्हाला सिग्मा काढायचा आहे. सिग्मा इक्वल टू पी बाय, जेवढा तुमचा फोर्स असेल तो फोर्स फक्त लावायचा, फोर्स अपॉन एरिया, यू विल गेट सिग्मा ए बी, सिग्मा बी सी, सिग्मा सी. इट्स व्हेरी इझी. ठीक आहे, ओनली द कन्सेप्ट इज यू नीड टू अंडरस्टँड दॅट एक्सप्लेनेशन और सेपरेशन ऑफ ऑल द फोर्सेस. आता दुसरं बघूया. बघा हे सेम तसंच आहे, इथे आता राईट ने आपण जाऊ. राईट साइड वी हॅव 50 टू द लेफ्ट, याला बॅलन्स कोण करणार, 50 टू द राईट. हा आपला बॅलन्स झाला, हा रिअल मध्ये आहे का, नाहीये. टू बॅलन्स दिस 50 टू द लेफ्ट विल बी ऍक्टिंग ऍट दिस पॉइंट. आता 50 लेफ्ट इथे ऍक्ट होत आहे, पण इथे 20 राईट आहे. 50 लेफ्ट 20 राईट, नेट इफेक्ट किती झाला, 30 लेफ्ट. करेक्ट, 30 लेफ्ट, याला बॅलन्स करण्यासाठी इक्विलिब्रियमला इकडे 30 राईट असणार. रिअल मध्ये तो आहे का, नाहीये, म्हणजे त्याला बॅलन्स करण्यासाठी 30 लेफ्ट असेल इकडे. बट 180 राईट इज ऍक्टिंग ऍट पॉइंट बी,
180 राइट लाइन 30 लेफ्ट लाइन मीन्स 150 राइट लाइन. आता याला बैलेंस करण्यासाठी इकडे 150 लेफ्ट पाहिजे तोच आपला इथे वरती आहे. म्हणजे तुम्ही लेफ्ट ने ट्रॅव्हल करा किंवा राईट ने ट्रॅव्हल करा यू विल गेट सेम आन्सर. आणि हे शेवटी चेक करायचं की आपला आन्सर बरोबर येत आहे की नाही. आता हे एकदा तुमचं झालं आता इथे व्हॉट वी हॅव ऑब्झर्व्ड फर्स्ट इज अंडर टेन्शन सेकंड इज अंडर कॉम्प्रेशन बघा टुवर्ड्स द बॉडी फोर्स आहे अँड थर्ड इज अगेन टुवर्ड्स द बॉडी. आता सिंपली काय करायचंय 1 2 3 पार्ट आहे सेपरेट द फोर्सेस अँड लेंथ अँड देन सिंपली पुट द व्हॅल्यूज. टोटल डिफॉर्मेशन मीन्स पीएल अपॉन ई पीएल अपॉन ई पीएल अपॉन ई फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट थर्ड पार्ट. आता फक्त साईन कन्व्हेन्शन बघा फर्स्ट पार्ट वॉज अंडर टेन्शन इथे आपले प्लस व्हॅल्यू आहे सेकंड पार्ट फोर्स आपला कॉम्प्रेशनचा होता म्हणून इकडे मायनस साईन आली सेकंड पार्टला पीएल टू ला अँड थर्ड वॉज अगेन अंडर कॉम्प्रेशन तो तुमचा परत मायनस आला. फायनल आन्सर इज प्लस मीन्स इट इज इन्क्रीज इन लेंथ. सो दिस वे यू नीड टू कॅल्क्युलेट ऑल द व्हॅल्यूज और टोटल डिफॉर्मेशन और इलॉंगेशन. आता यातली दुसरी केस लेंथ आपल्याला काढायची लेंथ दिलेली नाही बाकीचं सगळं दिलेलं आहे काय करायचं बघा पहिले लेंथ साठी रिलेशनशिप दिलेली आहे रिलेशनशिप घ्यायची बेस्ड ऑन मॉड्युलस अँड एरिया ते सगळं कशात टाकायचं आहे सिंगल फॉर्म्युला अप्लाय युनिव्हर्सल फॉर्म्युला अल्युमिनियम आणि स्टील हे दोघांचं इक्वेशन करून तुम्हाला युनिव्हर्सल फॉर्म्युला टाकायचं यू विल गेट युअर आन्सर. इट वॉज व्हेरी इझी. आता फक्त पुढचे काय करा पुढचे फक्त 2 मिनिटं राहिलेले आहे हे फक्त थोडेसे फास्ट घेतो मी. स्टील बार ऑफ 16 mm डायमीटर डेटा आपल्याला दिलेला आहे कॅल्क्युलेट फ्री एक्सपान्शन इथे आपला टेम्परेचरचा प्रॉब्लेम आला आता सध्या बघा फ्री एक्सपान्शन फर्स्ट टार्गेट सेकंड टेम्परेचर स्ट्रेस प्रोड्यूस ड्यू टू एक्सपान्शन इज प्रिव्हेंटेड अँड थर्ड इफ 2.5 एक्सपान्शन इज प्रिव्हेंटेड तीन केस मधले आपल्याला स्ट्रेस काढायचे. डेटा बघूया फ्री एक्सपान्शन मीन्स अल्फा टी एल अल्फा इज ऑलरेडी प्रोव्हाइडेड टी टेम्परेचर डिफरन्स इनिशियल टेम्परेचर काहीतरी असेल फायनल काहीतरी असेल दोघांचा डिफरन्स बघायचा टेम्परेचर डिफरन्स किती डिग्री मधला तोच इथे घ्यायचा. अल्फा टी एल एल इज युअर ओरिजिनल लेंथ यू गेट फ्री एक्सपान्शन दिस इज युअर फर्स्ट आन्सर. आता टेम्परेचर स्ट्रेसचा फॉर्म्युला काय अल्फा टी ई अल्फा टी एल इज युअर फ्री एक्सपान्शन अँड अल्फा टी ई इज युअर टेम्परेचर स्ट्रेस सिंपली पुट द व्हॅल्यूज यू विल गेट युअर आन्सर करेक्ट आन्सर. फक्त टी जो आहे तो टेम्परेचर डिफरन्स तुम्हाला घ्यायचा आहे अँड लास्ट इज स्ट्रेस प्रोड्यूस इफ 2.5 mm इज एक्सपान्शन इज परमिटेड म्हणजे डेल्टा किती दिलेला आहे 2.5 परमिट केलेला आहे. मग फॉर्म्युला आपला काय आहे अल्फा टी एल तुमचं फ्री एक्सपान्शन मायनस डेल्टा करायचा. स्ट्रेस कधी तयार होणार जेव्हा काहीतरी ऑब्स्ट्रक्शन होईल तेव्हा 2.5 आपण अलाउड केलेला आहे म्हणजेच तिथे ऑब्स्ट्रक्शन नाही आहे म्हणून तो मायनस करायचा आणि जेवढा उरला त्यासाठी स्ट्रेस तयार होणार. अल्फा टी एल मायनस डेल्टा डिवाइड बाय एल इन टू ई यू गेट युअर टेम्परेचर स्ट्रेस.